आरबीआयची आजपासून पतधोरण समितीची बैठक होणार आहे। पतधोरण समितीची 3 दिवसांची ही बैठक आहे। व्याजदरात कपात होण्याची शक्यता कमीच आहे। युद्धामुळे कर्ज स्वस्त होण्याची शक्यता सुद्धा मावळलेली आहे। तर गृहकर्जासह इतर कर्ज स्वस्त होण्याची शक्यता इराण युद्धामुळे मावळलेली आहे। आरबीआयचं पतधोरण समितीची 3 दिवसांची बैठक ही सोमवारी 6 एप्रिल ते 8 एप्रिल या कालावधीत होणार आहे। या युद्धामुळे जागतिक पातळीवर कच्च्या तेलाचे दर भडकलेले आहेत आणि त्यामुळे व्याजदरात कपात होण्याची शक्यता नाही आहे। महागाईचा दर कमी झाल्यानंतर आरबीआयने व्याजदरात टप्प्याटप्प्याने कपात केली होती। वर्ष 2025 मध्ये व्याजदरात 1.25% कपात केली होती। डिसेंबर 2025 मध्ये झालेल्या बैठकीत व्याजदर 0.5% कमी करून 5.25% सुद्धा आणला होता आणि त्यानंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये झालेल्या बैठकीत व्याजदर जैसे थेच ठेवलेले होते। आता सुद्धा त्यात बदल होणार नाहीये असा अर्थतज्ञांचा अंदाज आहे।